नमस्कार, मी मधुराणी. टेस्टी डिलाइट्स बाय मधुराणी या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. आज आपण मुंबई स्ट्रीट स्टाईल मसाला सँडविच बनवणार आहोत. त्याचबरोबर सँडविचला लागणारा बटाटा मसाला आणि सँडविचची चव अधिकच वाढवणारी चटपटीत आणि झणझणीत अशी सँडविच चटणी सुद्धा बनवणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे. फ्रेंड, प्लीज आपल्या टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात आपण सँडविचला लागणाऱ्या चटणीपासून करूया. ही चटणी मस्त चटपटीत बनून तयार होते. याकरिता इथे मी एका मिक्सीच्या भांड्यात एक छोटी जुडी कोथिंबीर घेतली आहे. त्याचबरोबर 7 ते 8 एकदम तिखट मिरच्या घेतल्यात. ही चटणी तिखट असते म्हणून मिरचीचं प्रमाण जास्त घेतलंय. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं. मी इथे 5 ते 6 पालकची पानं घेतलेत. ही पानं मी गरम पाण्यात थोडा वेळ भिजून पुन्हा बर्फाच्या थंड पाण्यात भिजून घेतली होती. त्याच्याने काय होतं, चटणीला मस्त हिरवा कलर येतो. त्याच्यातच 1 चमचा सँडविच मसाला घालून घेऊया. हा मसाला तुम्हाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये सहज मिळून जाईल. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि स्ट्रीट स्टाईल चटणी बनवण्यासाठी आपण इथे एक ब्रेड घेतलाय. त्याचे असे तुकडे करून त्याच्यात घालून घेऊया. ब्रेड वापरल्याने चटणी मस्त दाटसर बनते. त्याच्यातच थोडेसे बर्फाचे तुकडे घालून त्याच्यातच एकदम थोडंसं पाणी घालून ही चटणी वाटून घेऊया. चटणी वाटताना जास्त पाणी घालू नका, नाहीतर चटणी पातळ होणार आणि तुम्ही जेव्हा ब्रेडला चटणी लावणार ना, तेव्हा ब्रेड नरम पडणार. अशा प्रकारच्या चटणीमुळे सँडविचला खूप मस्त चव येते. म्हणून कधीही सँडविच बनवताना ही चटणी नक्की बनवा. तुम्ही पाहू शकता चटणी तयार आहे. आता आपण बटाटा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. इथे एक पॅन गरम करून घेतलाय. त्यात 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यात 1 चमचा राई घालून घेऊया. राई मस्त तडतडली पाहिजे, तरच फोडणी मस्त खमंग बनते. राई मस्त तडतडली आहे. त्यात इथे 3 मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या तेलात घालून घेऊया. त्याचबरोबर 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. हे सगळं परतून झाल्यावर त्यात कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. त्याच्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालून मंद आचेवर हे सगळं परतून घ्यायचं. मंद आचेवर हे सगळं परतून झाल्यावर इथे मी 2 बटाटे उकडून घेतले. ते असे हाताने कुचकरून मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. सर्व मसाला बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे असं परतून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित परतून झालं की असं स्मॅशर घेऊन हे सगळे बटाटे स्मॅश करून घ्यायचे. हे सगळे बटाटे एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता सगळ्या बटाट्याची भाजी मस्त एकजीव झाली आहे. त्यात चवीपुरतं मीठ घालून थोडासा लिंबाचा रस घालून घेऊया आणि पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं. थोडासा गरम मसाला, त्यात कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे सर्व बटाटा मसाला
स्मॅश झाला पाहिजे, तरच तो ब्रेडला लावताना व्यवस्थित लागला जाईल. आता आपण हे थंड करायला ठेवून पुढची पद्धत बघूया. इथे थोडेसे व्हेजिटेबल्स आधीच कट करून घेतले, थोडीशी काकडी आणि थोडेसे टोमॅटो असे पातळ काप करून घेतले. त्याचप्रमाणे थोडासा कांदा बारीक चिरून घेतला. हे आता बाजूला ठेवून देऊया. इथे मी चौकोनी ब्रेड घेतलाय आणि मी इथे व्हाईट ब्रेड घेतलाय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेड सुद्धा घेऊ शकता. आता त्याच्यावर सॉफ्ट बटर लावून घ्यायचं. बटर सगळ्या ब्रेडला व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायचं. ब्रेडला सर्व बाजूनी बटर लावून झालंय. आता त्याच्यावरती आपण बनवलेली ग्रीन चटणी लावून घ्यायची. चटणी थोडी थोडी लावा, कारण ही चटणी जास्त तिखट असते, आणि ती सुद्धा सगळ्या ब्रेडला व्यवस्थित लावून घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचं, आपण जो बटाट्याचा मसाला बनवला आहे ना, तो सगळ्या ब्रेडला असं पसरवून घ्यायचं. हे बघा, हे असं चारही बाजूला बटाट्याचा मसाला चांगला पसरला पाहिजे. बटाट्याची भाजी ब्रेडला लावून झाल्यावर त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा पसरवून घेऊया. कांदा पसरवून झाल्यावर त्याच्यावर सँडविच मसाला स्प्रिंकल करायचा. मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा सँडविच मसाला कोणत्याही ग्रोसरी स्टोअरमध्ये सहज मिळेल. त्याच्यानंतर पुन्हा अजून एक ब्रेड घेऊन त्याला बटर लावून घ्यायचं. बटर लावून झाल्यावर त्याच्यावर पुन्हा थोडीशी हिरवी चटणी लावून घ्यायची. त्याच्यानंतर बटर आणि चटणी लावलेली बाजू खालच्या बाजूला करून हा ब्रेड दुसऱ्या ब्रेडवर असा ठेवायचा आणि वरच्या बाजूला पुन्हा बटर लावून घ्यायचं. बटर लावून झाल्यावर त्याच्यावर टोमॅटोचे काप लावून थोडासा सँडविच मसाला स्प्रिंकल करायचा. सँडविच मसाला स्प्रिंकल करून झाल्यावर त्याच्यावर काकडीचे काप लावून घ्यायचे आणि पुन्हा थोडासा सँडविच मसाला स्प्रिंकल करायचा. आणि इथे मी मोझरेला चीज घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही चीज घेऊ शकता. हे सुद्धा सगळ्या ब्रेडला व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता पुन्हा अजून एक ब्रेडची स्लाइस घेऊन त्याला बटर आणि चटणी लावून घ्यायची आणि हा सुद्धा ब्रेड असं उलटं करून पसरवलेल्या चीजवर ठेवायचं. सँडविच तयार आहे. आता ते ग्रिल कसं करायचं ते पाहूया. इथे मी ग्रिलिंग पॅन घेतलंय. तुमच्याकडे ग्रिलिंग पॅन नसेल तर साधा तवा घेतला तरी चालेल. तवा चांगला गरम करून घ्यायचा. तवा गरम झाला की मंद आचेवर तव्याला बटर लावून घ्यायचं आणि त्याच्यावर बनवलेलं सँडविच असं ठेवायचं आणि त्याच्यावर अशी जड प्लेट ठेवायची. त्याच्याने काय होणार, जड प्लेट ठेवल्याने आपल्या सँडविचला ग्रिल केल्यासारखे मस्त लाईन्स येणार आणि जोपर्यंत आपलं सँडविच क्रिस्पी होत नाही तोपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं. आता प्लेट काढून बघूया. हे बघा, एक बाजू मस्त ग्रिल झाली आहे. आता वरच्या बाजूला बटर लावून सँडविचला उलटं करून दुसरी बाजू सुद्धा खरपूस भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त ग्रिल मार्क्स आलेत आपल्या सँडविचला. आता दुसरी बाजू सुद्धा अशीच ग्रिल करून घेऊया. आता पुन्हा सँडविचला उलटं करून बघूया. हे बघा, दुसरी बाजू सुद्धा मस्त ग्रिल झाली आहे. सँडविच कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त क्रिस्पी झालाय सँडविच. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सँडविचला ट्रायंगल शेपने सुद्धा कट करू शकता. आपला मुंबई स्ट्रीट स्टाईल मसाला सँडविच तयार आहे. एक पीस तुम्हाला मी काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त चीजी झालंय सँडविच.
रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.